वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे लिव्हर सिरोसिस, कॅन्सर यासारखे गंभीर आजार कशा प्रकारे बरे होत आहेत आणि सामान्य आयुष्य रुग्ण जगायला लागलेत हे आपण काही भागांमध्ये पाहतोय. लिव्हरशी संबंधित काही आजार या विषयांवरती आपण बोलतोय. लिव्हर सिरोसिस या विषयावरती आपण चर्चा केलेली आहे आणि आजच्या भागातही आपण लिव्हरशी संबंधित स्वादुपिंडाचा आजार किंवा पँक्रेटायटिस या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि या संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर विजय कुमार माने सर. डॉक्टर, मनापासून स्वागत कार्यक्रमात. नमस्ते. नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण लिव्हरशी संबंधित स्वादुपिंडाचा आजार किंवा पँक्रेटायटिस या विषयावरती बोलणार आहोत. पँक्रेटायटिस किंवा हा जो आजार आहे तो लिव्हरशी संबंधित असला तरी एवढा ऐकू येत नाही फार, परंतु तो आजार दिसून येतो मात्र. तर त्या अनुषंगाने ह्या आजाराचे नेमके कुठले कुठले प्रकार दिसून येतात का आणि हा नेमका आजार काय आहे आणि कुठल्या शरीराच्या अवयवामध्ये नेमका होतो याविषयी थोडंसं बोलूया. स्वादुपिंडाचा आजार किंवा ज्याला पँक्रेटायटिस म्हटलं जातं, 2 टाईप आहेत त्याचे. एक ॲक्यूट पँक्रेटायटिस आणि क्रॉनिक पँक्रेटायटिस किंवा सब ॲक्यूट पँक्रेटायटिस पण म्हटलं जातं त्याला काही वेळेला. यामध्ये काय होतंय, स्वादुपिंड जे आहे ह्या स्वादुपिंडाला सूज येते आणि त्यामध्ये कॅल्सिफिकेशन होते. बऱ्याच वेळेला पित्ताशयाचे खडे त्यामध्ये होतात, त्याला पॅनक्रियाटिक कॅल्सिफिकेशन असं म्हटलं जातं आणि पॅनक्रियाला सूज येते. सूज आल्यानंतर खूप जोराच्या वेदना व्हायला लागतात, पेशंट तळमळायला लागतो. हाच आजार कायमचा जर राहिला, कारण याला कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट ॲज सच बरं करणारी अवेलेबल नाही एक्सेप्ट मॉडर्न होमिओपॅथी, आपल्याकडनं तो बरं होऊ शकते. तर मग त्या आजाराचं रूपांतर ॲक्यूट पॅनक्रियाटायटिसचं रूपांतर हे सब ॲक्यूट आणि क्रॉनिक पॅनक्रियाटायटिसमध्ये होतं. बऱ्याच वेळेला मग पेशंटमध्ये ॲक्यूट ऑन क्रॉनिक पॅनक्रियाटायटिसची लक्षणं
दिसून यायला लागतं. तर त्या अनुषंगाने मग त्याची नेमकी लक्षणं जी असतात ती कुठली कुठली असतात? जर ॲक्यूट स्वरूपात असेल तर मग नेमकी काय लक्षणं दिसून येतात? ॲक्यूट स्वरूपामध्ये खूप जोराची पेन, एक्झॅक्टली. पॅनक्रियाला ज्यावेळेस सूज येते किंवा स्वादुपिंडाला ज्यावेळेस सूज येते त्यावेळेला खूप जोराच्या वेदना होतात. म्हणजे पेशंट वेदनेनं तळमळायला लागतो. बऱ्याच वेळेला अनडायग्नोस्ड फिवर असतो पेशंटला, वेट लॉस असतो आणि स्टेअटोरिया म्हणजे संडास जे आहे, पेशंटचं संडास जे आहे त्यामध्ये खूप प्रमाणामध्ये फॅट जायला लागतात. म्हणजे तेलकट स्वरूपाचं संडास पेशंटला व्हायला लागते आणि मग त्याचं डायग्नोसिस होतं की ह्याला ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस झालेला आहे. या लक्षणं जर असतील, लक्षण समुच्चय जर असेल तर मग पेशंटला काही टेस्ट ह्या महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये सोनोग्राफी आहे. सोनोग्राफीमध्ये पॅनक्रियाला सूज आलेली दिसून येते किंवा जो तो क्रॉनिक पॅनक्रियाटायटिस असेल तर त्यामध्ये आपल्याला सोनोग्राफीमध्ये पॅनक्रियाजमध्ये खडे दिसून येतात, ज्याला कॅल्सिफिक पॅनक्रियाटायटिस असं म्हटलं जाते. त्यानंतर संडास जर आपण तपासलं, संडासमध्ये तेलाचं प्रमाण किंवा फॅटचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. या लक्षण समुच्चयावरून आणि तपासण्यांवरून आपण असं म्हणू शकतो की पेशंटला क्रॉनिक पॅनक्रियाटायटिस किंवा ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस आजार झालेला आहे. मग आता या आजाराशी संबंधित काही स्पेसिफिक कारण आपल्याला दिसून येतात का? प्रमुख कारण अल्कोहोलिझम आहे. पॅनक्रियाटायटिस इज मोर कॉमन इन अल्कोहोलिक पर्सन्स. आणि दुसरं कारण आहे ऑटोइम्युन पॅनक्रियाटायटिस. अल्कोहोलिक लोकांमध्ये जे खूप दिवस अल्कोहोल कन्झम्पशन करतात त्यामध्ये पॅनक्रियासला सूज येते, त्याला म्हणायचं अल्कोहोलिक पॅनक्रियाटायटिस. आणि ऑटोइम्युन पॅनक्रियाटायटिसमध्ये कुठल्याही कारणाशिवाय शरीर पॅनक्रियाच्या विरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण करते आणि त्यामुळे पॅनक्रियाज खराब व्हायला लागतो किंवा स्वादुपिंड हे खराब व्हायला लागतं. त्या कारणाला नाव आहे ऑटोइम्युन पॅनक्रियाटायटिस. पण त्या व्यतिरिक्त मग अशी काही लिव्हरशी संबंधित आजार असल्यामुळे मग काही वेग कारणं जी आहेत ती पण काही असतात का? लिव्हर सिरोसिसमध्ये पण पॅनक्रियाटायटिस हा कॉमन आहे. जे अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिसनं पेशंट सफर्ड आहेत त्या लोकांमध्ये पॅनक्रियाटायटिस हा कॉमन असणार आहे. पॅनक्रियाटायटिसमध्ये बऱ्याच वेळेला तुम्ही जसं म्हणालात तसं की पेन किंवा वेदना खूप होत असतात आणि पॅनक्रियाटायटिसमध्ये स्वादुपिंडाचा बराचसा भाग मग निकामी होतो. मग त्या अनुषंगाने काही कॉम्प्लिकेशन्स वेगळी शरीरामध्ये दिसून येतात का? सगळ्यात महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन म्हणजे टाईप 1 डायबिटीस मेलायटिस. जो इन्शुलिन डिपेंडेंट डायबिटीस आहे तो खूप कॉमन आहे. पॅनक्रियाटायटिसच्या बऱ्याच लोकांमध्ये टाईप 1 डायबिटीस हा दिसून येतो. आणि मग टाईप 1 डायबिटीसच्या अनुषंगाने असणारे कॉम्प्लिकेशन्स लॅटर स्टेजमध्ये हे हा प्रमुख कॉम्प्लिकेशन आहे. दुसरं कॉम्प्लिकेशन आहे स्टेअटोरिया, म्हणजे जे स्टूलमध्ये ऑइल जाते ते एक त्याचं महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन आणि लक्षण पण आहे. तिसरं म्हणजे मग वेट लॉस आणि त्यामध्ये क्रॉनिक कॅल्सिफिक पॅनक्रियाटायटिसमध्ये जे खडे असतात, पित्ताचे खडे, ते त्या पॅनक्रियाजमध्ये अडकतात, पॅनक्रियाटिक डक्टमध्ये, आणि खूप जोराच्या वेदना होतात. ते पण एक महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन. तर सर आपण बघितलं की कशा प्रकारे कॉम्प्लिकेशन्स जी आहेत ती स्वादुपिंडाच्या आजारामुळे शरीरावरती होऊ शकतात. त्याची आपण लक्षणं बघितली, कारणं बघितली आणि एकंदरच मग मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे याच्यावर ट्रीटमेंट करते, रुग्ण जे आपल्याकडे बरे झालेले आहेत त्यांचे जे अनुभव आहेत ते आपण सगळे ऐकणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. स्वादुपिंडाचा आजार किंवा पॅनक्रियाटायटिस या विषयावरती आपण बोलतोय. याच आजाराने ग्रस्त असलेल्या एका रुग्णाचा आपण अनुभव ऐकणार आहोत आणि त्यांच्या रिपोर्ट्सचाही आढावा घेणार आहोत.
महेश पाटील, वय 22 वर्षे, राहणार चंदगड, कोल्हापूर. याला 2014 मध्ये सतत पोटदुखी, सतत उलटी होणे, कंबर दुखणे, शौचास न होणे व दम लागणे असे त्रास होत होते. 2014 पासून मला पॅनक्रियाटिसचा त्रास चालू झाला. त्या स्टार्टिंग पहिला पोटात दुखत होतं, पित्ताच्या उलट्या, संडास होत नसे, कंबर दुखत होते, हा त्रास होता. त्याच्या अगोदर आम्ही उपचार फॅमिली डॉक्टरकडे गेलं. फॅमिली डॉक्टरकडे इंजेक्शनद्वारे कमी झालं, पण नंतर जास्त झालं ते. त्यामुळे नंतर आम्ही बेळगावला केईलीमध्ये घेतलं. केईलीमधून त्यांनी सिटी स्कॅन केलं आणि त्यात निदान झालं की पॅनक्रियाटला पाण्याच्या गाठी धरलेल्या. त्याच्यानंतर त्यांनी 4 दिवस ॲडमिट करून घेतलं. ॲडमिट केल्यानंतर गोळ्या दिल्या. गोळ्यांनी काही कमी झालं नाही. परत 2 महिन्यांनी त्रास चालू झाला. तज्ज्ञांनी सिटी स्कॅन रिपोर्टनुसार क्रोनिक कॅल्सिफिक पॅनक्रियाटिटिस म्हणजेच स्वादुपिंडाचा आजार झाल्याचे निदान केले. मे 2015 साली आम्ही लेकू हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथं डॉक्टरने सिटी स्कॅन MRI केलं. त्याच्यात निदान झालं की छातीत पाणी धरलं आणि पित्ताशयमध्ये खडे धरलेले. त्यानंतर त्यांनी 2 दिवसानंतर ऑपरेशन केलं. परत पित्ताशयाची पिशवी काढून टाकली. त्यानंतर परत 2 दिवसांनी छातीतलं पाणी काढून टाकलं. त्यानंतर परत ते डॉक्टर बोलले पॅनक्रियाटिसचं जास्त झालं. त्यामुळे त्यांनी मुंबईला पाठवलं परत. त्यांना मुंबई येथील नामांकित हॉस्पिटलच्या तज्ज्ञांनी जून 2015च्या एंडोस्कोपी रिपोर्टनुसार त्याच्या छातीत पाणी व पित्ताशयात खडे झाले असून त्यांना ऑपरेशनचा सल्ला दिला. डॉक्टरांनी आम्हाला पॅनक्रियाटिसला सिटी स्कॅन MRI असे 5-6 वेळा रिपोर्ट काढले. हे सगळं केल्यानंतर त्यांनी पण ऑपरेशन करावं सांगितलं पॅनक्रियाचं. त्याच्यानंतर आम्ही विचार करून सांगतो म्हटलो त्यांना. त्यानंतर पुणे येथील नामांकित हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनद्वारे छातीतील 4 लिटर पाणी काढले व पित्ताशयाचे ऑपरेशन केले. तेथील तज्ज्ञांनी ERCP रिपोर्टनुसार त्याच्या स्वादुपिंडास जास्त प्रमाणात सूज आली असून त्याचेही त्वरित ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. परंतु महेश यांच्या नातेवाईकांनी ऑपरेशन न करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर आम्ही पुण्यात एका हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतलं. तिथे पण त्यांनी सिटी स्कॅन MRI सगळं केलं. तिथे पण त्यांनी म्हटलं 2-1.5 वर्षांनी कमी होईल म्हटलं. त्याचे लायपेज 912 व ॲम्लाइज 325 वाढले होते. जुलै 2016च्या रिपोर्टनुसार स्वादुपिंडास खूप प्रमाणात सूज आल्यामुळे त्याचे गुडघे व अंगदुखी वाढली होती. त्याचे वजनही खूप कमी झाले होते. त्याच्या पित्ताशयातील सर्वात मोठा खडा 4.5 mm इतका होता. त्यांनी जानेवारी 2017 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. तिथून आम्ही मॉडर्न होमिओपॅथी विजयकुमार माने सरांचे जानेवारी 2017ला आम्ही उपचार ट्रीटमेंट चालू केली. सरांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला सगळं गॅरंटेड सांगितलं की त्यांनी 1000 बरा होणार. त्यानंतर आम्ही औषध चालू केलं. औषध चालू केल्यानंतर मला 1.5 महिन्यातच हा फरक जाणवला की सगळं थोडंसं हे पॅनक्रियाची सूज कमी झाली. परत पित्ताच्या पोटातलं सगळं दुखायचं कमी झालं. औषधोपचार सुरू केल्यानंतर पहिल्या महिन्यातच त्याला फरक जाणवू लागला. त्याला दम लागणे कमी झाले. त्याचे वजन वाढले. जेवण जाऊ लागले. वेळेवर शौचास होऊ लागले. जेवण जात नव्हतं, ते जेवण आता जात होतं. त्याच्यानंतर परत संडासला होत नव्हतं, ते पण संडासला होत होतं. आणि उलट्या पित्त जी उलट्या होत त्या पण कमी झाल्या आता. आणि ते आम्हाला असंच 2-3-4-5 महिन्यानंतर एकदम जास्त फरक पडला त्या औषधानं आम्हाला मॉडर्न होमिओपॅथीच्या. त्याचे बिलिरुबिन 5.48 वरून 0.7 इतक्या प्रमाणात कमी झाले. तसेच त्याचे लायपेज व ॲम्लाइज देखील सामान्य प्रमाणात आले. ऑगस्ट 2017च्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पित्ताशयातील सर्व खडे निघून गेले आहेत. सप्टेंबर 2017च्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार माझे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले आहेत. आणि सरांना दाखवलं पण ते सर रिपोर्ट नॉर्मल म्हणतात. आणि मी पहिल्याकडे माझं जीवन कॉलेज लाईफ किंवा बाहेर जाणे कुठे पण ते आता व्यवस्थित जात आहे. महेशला आता कोणताही त्रास होत नसून तो मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. असा त्रास होणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी सांगतो की त्यांनी मॉडर्न होमिओपॅथी विजयकुमार माने सरांचे ट्रीटमेंट औषधं घ्यावी. तर आत्ताच आपण पाहिलं की रुग्णाला कशा प्रकारे स्वादुपिंडाचा आजार झाला होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीनं कशा प्रकारे या रुग्णामध्ये पूर्णपणे फरक पडलेला आहे. ही संपूर्ण केस कशा प्रकारे सरांनी हँडल केली आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा,
मडगाव म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण स्वादुपिंडाचा आजार किंवा पँक्रियाटिस या विषयावरती चर्चा करतोय. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण एका रुग्णाचा अनुभव ऐकलेला आहे, त्याचे रिपोर्ट्सही पाहिले. कशा प्रकारे ही सगळी केस हँडल केली आहे त्याविषयी आपण थोडंसं सांगूया. हा जो रुग्ण आहे हा ॲक्यूट ऑन क्रॉनिक पॅनक्रियाटायटिसचा रुग्ण आहे. त्याची हिस्ट्री पण आपण बघू थोडक्यात. 2014 साली पहिल्यांदा उलट्या, पोटात दुखणं आणि संडासमधून ऑइल जाणं, ऑइली संडास होणं, त्याला स्टेआटोरिया असं म्हटलं जातं. ते लक्षण त्याच्यामध्ये पहिल्यांदा दिसून आलं. 2015चे पण त्याचे रिपोर्ट आहेत. त्यावेळेला त्याला छातीत आणि पोटात पाणी व्हायला लागलं, भूक कमी झाली आणि वजन कमी व्हायला लागलं. मुंबईमधल्या अपोलो हॉस्पिटल, हिरानंदानी, लीलावती इतक्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी वेगवेगळ्या वेळेला उपचार घेतलेले आहेत, पण त्याला काही फरक पडला नाही. पुन्हा जानेवारी 17मध्ये त्याचा लिव्हरचा आकार वाढलेला दिसून आला सोनोग्राफीमध्ये, आणि सोनोग्राफीमध्ये ॲक्यूट ऑन क्रॉनिक पॅनक्रियाटायटिस दिसून आला. पॅनक्रियाटिस स्टेंटिंग पण त्याला केलेलं आहे. त्यावेळेला सिटी स्कॅनमध्ये ज्यावेळेला आपल्याकडे पेशंट आला 6 जानेवारी 17ला मॉडर्न होमिओपॅथीकडे, त्यावेळेला सिटी स्कॅन एक त्याचा अवेलेबल आपल्याकडे आहे त्यावेळेचा. त्यामध्ये डिफ्यूज ॲट्रोपी ऑफ पॅनक्रियाज, पॅनक्रियाजमध्ये खडे आणि डायलेटेड पॅनक्रियाटिक डक्ट आणि विथ कॅल्क्युलाय असं दिसून आलं. त्याचं बिलिरुबिन त्यावेळेला 5.48 होतं. त्यावेळेला त्याची लक्षणं जी होती त्यामध्ये जेवण कमी जाणं, वारंवार संडासला जाणं आणि वजन खूप कमी होणं, पोटात आणि छातीत पाणी होणं ही त्याची लक्षणं होती. आपण उपचार चालू केल्यानंतर जानेवारीमध्ये 18 जानेवारी 17ला म्हणजे विदिन 15 डेज आहे साधारणपणे, त्याच्या आधीच बिलिरुबिन त्याचं 0.8 झालं. जे अमायलेज 49 होतं ते 40 झालं. लायपेज 54 होतं ते 32 झालं, म्हणजे अगदी कमी दिवसांमध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये झपाट्याने सुधारणा होत गेली. वजन वाढायला लागलं, पोटातलं आणि छातीतलं पाणी गेलं, भूक लागायला लागली. जे वारंवार पातळ संडासला आणि ज्यामध्ये तेल, स्टेआटोरिया जो होता संडासमध्ये तो बंद झाला आणि पेशंट आता पूर्णपणानं नॉर्मल लाईफ जगतोय. 31/8/17चे जे रिपोर्ट आहेत ते सगळे नॉर्मल आहेत. फक्त UAG मध्ये माइल्ड पॅनक्रियाटायटिस असं दाखवते. म्हणजे पॅनक्रियाचा आकार वाढलेला आहे, लिव्हरचा आकार वाढलेला कमी झालेला आहे, पाणी गेलेलं आहे, सगळं रिपोर्टमध्ये दिसतंय. आणि पॅनक्रियाटिक जे एन्झाईम्स आहेत ते सगळे नॉर्मल आहेत आजच्या घडी. म्हणजे तो पेशंट बरा झालाय असं आपण म्हणू शकतो. की ज्या आजारावर ॲलोपॅथीमध्ये काहीही ट्रीटमेंट क्युरेटिव्ह ॲज सच काही अवेलेबल नाही. एक्स्ट्रीम केसेसमध्ये ते पॅनक्रियाज काढून टाकायला सांगतात. की आता या केसेस जर का बघायला गेलं तर मुंबईतल्या नामांकित हॉस्पिटल्समध्ये सुद्धा ट्रीटमेंट झालेली आहे, तरी सुद्धा ना लक्षणांमध्ये फरक पडलेला नाही आहे, रिपोर्ट्समध्ये सुद्धा फरक जाणून येत नाही आहे. परंतु मग मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर जसं तुम्ही आत्ता म्हणालात की पूर्णपणे हा पेशंट जो आहे तो आता सामान्य आयुष्य जगायला लागला आहे, ते सुद्धा खूप कमी काळामध्ये. तर मग या दोन नेमक्या ट्रीटमेंट्समध्ये काय फरक जे आहे जेणेकरून मग एवढी फास्ट त्यांच्यामध्ये प्रगती जी आहे ती झालेली आहे? मॉडर्न होमिओपॅथीचं वैशिष्ट्य आहे की आपल्याकडे पॅथॉलॉजिकल चेंजेस रिव्हर्स होतात. पॅथॉलॉजिकल चेंजेस इन एनी ऑर्गन आपल्याकडे रिव्हर्स होतात. हे आपल्या ट्रीटमेंटचं, हे आपल्या रिसर्चचं वैशिष्ट्य आहे. त्यानुसार हे जे पॅनक्रियाटायटिसमध्ये जे चेंजेस झालेले ते रिव्हर्स झालेले आपल्याला दिसून आलेलं आहे. मॉडर्न ट्रीटमेंट की ज्याला ॲलोपॅथिक ट्रीटमेंट असं म्हटलं जात आहे,
त्या ट्रीटमेंटमध्ये आजार बरे करायची ट्रीटमेंट कुठलीही नाही आहे. बरं. आणि आपण जर विचार केला तर आपल्याला कळून येईल की ते फक्त सिम्पटमॅटिक ट्रीटमेंट आहे. ते लोक लक्षणं ट्रीट करतात. आपण आजाराचं कारण ट्रीट करतो, त्याच्यावर योग्य उपचार करतो आणि तो आजार रिव्हर्स होतो. हे आपल्याला पेशंटच्या लक्षणांमध्ये आणि रिपोर्ट्समध्ये पण दिसून येते. हा फरक कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटमध्ये आणि मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आहे. तर मग अशा प्रकारे पॅन्क्रियास काढल्यानंतर मग शरीरावरती नेमके दुष्परिणाम होत असतील ते साधारण कुठल्या प्रकारचे असतात ते काय सांगाल आपण? डायबिटीस आपण जे हे केलं की पॅन्क्रियास काम करत नसल्यामुळे डायबिटीस होतो. टाईप 1 डायबिटीस आहे जो तो सगळ्यात महत्त्वाचा त्याचा साईड इफेक्ट आहे. बाकी पॅन्क्रियाटिक एन्झाईम जे आहेत बरेचसे लायपेज आणि जे बरेचसे कमी होतात अमायलेज, तर ते मग बाहेरून त्यांना ऍडिशनल घ्यावे लागतात. हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि वेट लॉस हे थ्रू आउट पेशंटला राहतं आणि लक्षणिक फरक हा फार मोठा काही पडत नाही. म्हणजे पॅन्क्रियाटॉमी सुद्धा नंतर सुद्धा काही पेशंट मी बघितलेले आहेत, त्यांचे अनुभव ऐकलेले आहेत. तर फार मोठा फरक पडतोय पेशंटच्या लाईफस्टाईलमध्ये असं काही नाही आहे. तर मग आता स्वादुपिंडाचा आजार झालेला असेल तर मग साधारण रुग्णांनी काय काळजी घ्यायला पाहिजे? म्हणजे आपण मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट जेव्हा घेतो तेव्हा त्यांना कुठले सल्ले देतो की आपण ही काळजी घ्यायला पाहिजे? आजार होऊ नये म्हणून पहिल्यांदा काळजी घ्यायला पाहिजे. त्यामध्ये अल्कोहोल पासून लांब राहायला पाहिजे. अल्कोहोलचं कन्झम्पशन तर बंद करायला पाहिजे किंवा कमीत कमी घ्यायला पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता अॅक्यूट पॅन्क्रियाटायटिस ज्याला झाला, ज्याला ऑटोइम्युन पॅन्क्रियाटायटिस आहे, तो काय काळजी घेऊ शकत नाही. म्हणजे आपोआपच होणारा तो आजार आहे, शरीर प्रतिकारशक्ती निर्माण करते. तर त्याला उपचार करायला मी असा सल्ला देईन की त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीकडे यावं. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये वेळ पैसा वाया घालवण्यापेक्षा, हॉस्पिटलायझेशनला प्रचंड लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा मॉडर्न होमिओपॅथीमध्ये कमी पैशामध्ये आणि ओपीडी बेसिस ट्रीटमेंट होते आणि आजार बरं व्हायची शक्यता आपल्याकडे जास्त आहे. त्यामुळे आपण आमच्याकडे यावं हे सगळ्यात जास्त चांगला डिसिजन राहील लोकांचा, त्या रुग्णांचा, असं मला वाटतं. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आता आपण लिव्हरशी संबंधित सगळे गंभीर आजार बोलतोय, तर त्या अनुषंगाने सुद्धा हे सगळे आजार ओपीडी बेसिसवरती कशा प्रकारे मग ट्रीट केले जातात? आपण ओपीडी बेसिसवर ट्रीट करतो. आपली उपचार पद्धती एक तर तोंडावाटे घ्यायचे औषध आहेत. कुठल्याही प्रकारे इंजेक्टेबल आपल्याकडे काय होमिओपॅथीमध्ये नसतेच. घरी राहून आपण त्याच्या फॅमिलीला ॲटमॉस्फिअरमध्ये तो पेशंट औषध घेऊ शकतो. दिवसातून फार वेळेला काय औषध घ्यायचं नसते. कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मॉडर्न होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. आणि आपण आता या केसमध्ये बघितलं की 15 दिवसामध्ये रिपोर्टमध्ये पण आपल्याला बदल दिसून आला. 15पेक्षा कमी दिवस आहेत ॲक्च्युली ते. तर हा जो बदल म्हणजे रुग्णांच्या लक्षणांमध्ये, त्याच्या आजारामध्ये आणि रिपोर्टमध्ये हा बदल पण दिसून येतो. हा सगळ्यात मोठा फरक मॉडर्न होमिओपॅथी आणि कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आहे असं आपण सांगू शकतो. सर, जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आता आपले जे प्रेक्षक पाहत आहेत त्याच्यामध्ये काही रुग्णही असतील तर त्यांना आपण सल्ला काय देणार आहात? रुग्णांना सल्ला देईन की या आजारापासून आपण लांब राहायला पाहिजे आणि वेळोवेळी आपला हेल्थ चेकअप करायला पाहिजे. व्यसनं जे आहेत तंबाखू आणि अल्कोहोल याच्यापासून लांब राहायला पाहिजे. कारण बऱ्याच आजारांचं जसं कॅन्सरमध्ये पण बघितलं की तंबाखूचं सेवन हे कारण आहे. लिव्हर सिरोसिस आणि पॅन्क्रियाटायटिसमध्ये मेजर कॉझिटिव्ह फॅक्टर हा अल्कोहोल आहे. तर याच्यापासून रुग्णांनी लांब राहायला पाहिजे. आणि जर असे आजार दुर्दैवानं झाले तर खचून न जाता मॉडर्न होमिओपॅथीचा सल्ला घ्यावा आणि यातून बरं व्हावं असं मी सांगेन. नक्कीच. म्हणजे आपण जसं म्हटलं जसं की अशा प्रकारचे गंभीर जे आजार आहेत, स्वादुपिंडाचा आजार असेल किंवा लिव्हर सिरोसिस असेल, ते सुद्धा मॉडर्न होमिओपॅथीच्या द्वारे पूर्णपणे बरे होत आहेत. आणि आपण नुसतं बोलत नाही तर आपल्याकडे जे रिझल्ट्स आहेत ते आपण पुरावा दाखल देऊ शकतो. स्टॅटिस्टिकल डाटा आपल्याकडे आहे. ईच अँड एव्हरी पेशंटच्या फाईल्स आपण ठेवलेल्या आहेत. आजारा दरम्यान, उपचाराच्या पूर्वी, उपचारादरम्यान आणि उपचारानंतर जे काही डेव्हलपमेंट झाली ते आपण आपल्याला स्टॅटिस्टिकल डाटा आपण मेंटेन केले. डॉक्टर, या विषयावरती आज एवढं छान मार्गदर्शन तुम्ही केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. या विषयासह आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. modernhomeopathy 8009@gmail.com.